आणि स्ट्रॉबेरी केक आणत राहा. थोडासा डन. थँक्यू. सबस्क्रिप्शन डन. इथे आम्ही फॅमिलीसाठी काय काय घेतोय, सर्व वड्या मिक्स घेतोय. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आता लास्ट टाइम तर आपण सर्व बाहेरचं दाखवलं, पण आपला जो रूम मिळाला आपल्याला, ज्या रूममध्ये आपण राहतो आहे, ज्या रूममध्ये आपण राहणार आहे, तो रूम आपण दाखवलाच नाही, होम टूर केलाच नाही आपण. तर सर्वात आधी आपण होम टूर करूया. ओके, तिकडे काजल पण रेडी आहे, मी पण रेडी आहे. काही तिकडे आम्ही फंक्शन पण करणार आहे. त्याच्या अगोदर आम्ही आमचा पण रूम दाखवतो आणि अविनाश पूजाला जो रूम मिळाला तोही दाखवतो. चला या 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 या. आता तो फंक्शन आहे, तो आपण सर्वात पहिला फंक्शन करून घेऊया. वेलकम दोघांनी. सेलिब्रिटीज या जरा, हा त्यांचा मेन दिवस आहे. हे म्युझिक स्वतःच लागली. वा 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 वा. आणि काहीतरी बोलतील आज. क्या है आज सब लोग? ब्लॅक ब्लॅक घातलंय. वा वा, एकदम छान. तर आज स्पेशल दिवस म्हणजे काय ते म्हणजे सांगितलंच पाहिजे. आज पहिला वाढदिवस. दे हॅव कम्प्लिटेड 1 full year स्माइलिंग. अरे वा वा वा. आता चला आपण ऑलरेडी आपण बघा मोठे केक नाही आणला, कारण जास्त वेस्टेज नको म्हणून आम्ही आपसातच करतोय. म्हणून आम्ही थोडे थोडे पेस्ट्रीज आणले. ते कुठे पेस्ट्रीज काजल? ओके, तर ते सेंटरला घ्या सर्व. आणि त्यासोबतच आम्ही तुम्हाला होम टूर पण दाखवतोय. असाच रूम अविनाश तुम्हा दोघांना मिळाला आहे ना? सेम. चला आता इकडे आम्ही पेस्ट्री पण बघा का आणलेली आहे. ओके, इकडे पेस्ट्री करायचा कार्यक्रम. अजून तुम्हाला हे लाईट्स पण दाखवतो सोबतच. ही लाईट्स पेटवली की ओके. काजल तिकडची लावती, तिकडचं बटन बघ. तर बघा, तर लाईट्स लावून पण बघा रूम कसं छान वाटतं. तर चला सेलिब्रेट करूया आपण. ओके, स्पून्स दिलेले आहेत आणि आम्हाला आवडतात तसे आम्ही पेस्ट्री घेऊन आलेलो आहे. द चॉकलेट लवरसाठी चॉकलेट्स आणि स्ट्रॉबेरी. जर आता महाबलेश्वरला आलो आहे तर स्ट्रॉबेरी लवरसाठी स्ट्रॉबेरी. येस, चला. तो कैसा लग रहा है तुम दोनों को 1 साल कंप्लीट करते हुए? वो पीछे टॉवल दिख रहा है. एडिट करते. चलो रेडी, कैमरामैन रेडी? मेरे काटने का? यस. और क्लैप कौन करेगा? खुद ही क्लैप करो. हम ही क्लैप करेंगे. 3, 2, 1. हैप्पी एनिवर्सरी. चलो एक दूसरे को खिलाओ प्यार से. वेरी नाइस, वेरी गुड. चलो बहन जी, बरो बहन. चल बहिणीला भरो, बहिणीला भरो. येस, कम. तिकडे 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 दे. येस, हे बघ हावरी. गुड, पकड. आता हे आमच्यासाठी. अच्छा है, फ्रेश है बहुत. मुझे डाउट था कि पता नहीं कैसे आएगा क्या. Actually, असेच वर्षानुवर्ष स्ट्रॉबेरीचा केक आणत जावा. सेलिब्रेट करत राहा आणि आनंदी राहा. आणि स्ट्रॉबेरी केक आणत राहा. छान वाटलं. म्हणजे त्या केकला ना अजून गोडवा आला. खरं खरं रॉयल वाटला तुम्हाला. आणि महाबलेश्वरचं असल्यामुळे काहीतरी त्यांची फ्लेवर ऍड केलाच असेल मला असं वाटतं. मला वाटतं ते जॅम पण असं वाटतंय, जॅम सगळं काहीतरी ना. तर वा वा, मस्त वाटतंय दोघं जण. येस, आता फोटो सेशन आम्ही करतो आणि नंतर तुमच्याशी बोलतो. बघा सर्व कामात आम्ही विसरूनच जातो. AC आपला चालू होतं, बंद होतं, राहू द्या. हा, तर हे आमच्या ॲनिव्हर्सरी पर्सनसाठी गिफ्ट आणि कुछ नाही. आणि हे अविला. हां, ॲनिव्हर्सरी गिफ्ट. तुम्ही बघू शकता. हा बघा बघा, हे काजलनीच चॉईस केलं कलर तुझ्यासाठी, की तिला असा कलर आवडतो म्हणून आम्ही असं घेतो. कलर आवडतो ना. ह्याला काय म्हणतात काजल? पंजाबी ड्रेस पीस आहे ना. ड्रेस पीस आहे, त्याच्यात आपलं ते पूर्ण आहे ना सेट. ओढणी आणि दुपट्टा आणि पैजामाचा सेट. दुपट्टा खूप छान आहे. चला मग आता शिवायला टाका पटकन. आणि अवी तू बघ. आता अविनाशला कसं तो ऑफिसला म्हणजे काम असतं ना, तर ऑफिस रिलेटेड मी म्हणजे गिफ्ट दिलं काहीतरी.
कलर इधर से अच्छा लग रहा है. जे युजफुल असं काय ते दिलं पाहिजे. म्हणजे रेग्युलर हे कसं ही यूज करते, हिला अशी लागतात आवडतात आणि तसं कसं अविनाश पण तसं यूज करतो ते. तर इकडे ड्रेस पीस, तर इकडे शर्ट पीस आणि पॅन्ट पीस, म्हणजे फॉर्मल एकदम चांगला वाढून तो ऑफिसला घालू शकतो. कलर मस्त आहे. ते आता दोघंही शिवून वापरू शकतात ऑफिसला ना. मॅचिंग मॅचिंग आहे काय? थँक्यू सो मच. वेलकम. मस्त वाटलं मला कलर. अभि आवडला ना? चलो केक खाओ अभि. शिवून टाका लवकर, मी वापरता येईल. तर इथे आमचा फोटो सेशन फोटोशूट झालेला आहे. ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करून सुद्धा झालेली. आता वाजले आहे 9:05 आणि इकडे आमच्या या हॉटेलमध्ये डिनर 9:30 पर्यंत जायचं. आम्हाला आता डिनर करायला जायचं आहे. अविनाश आणि पूजा तिकडे रेडी होतात आहेत आणि आम्ही जायला रेडी आहे आणि काजल आपली आतमध्ये आहे. चला जाऊया. रेडी? इकडे पाठी बघा काय. ओके. इकडे आपल्याला रूम मध्ये काय काय प्रोव्हाइड केलेलं, लाईट्स, सर्व रूम, AC रूम आहे आपला, त्यासोबत TV. इकडे आपल्याला ड्रेसिंग टेबल, टॉवेल्स, दोन्ही टॉवेल्स, आपल्या उशा, चादर, एक जनरल रूम आणि इथे आपला आहे आपला वॉशरूम, आंघोळीचं आणि बाथरूम सर्व मिक्स. समोर आपले मिरर, तिकडे बघू शकता आपलं आंघोळीचं आणि आपलं वॉशरूम, सर्व एकदम मस्त आहे. हॉटेल एकदम छान आहे. चला आता बंद करूया आपण. आणि झालं रेडी तुम्ही? शॉर्टमध्ये आपण दाखवलं नाही एवढं आपलं रूम, आणि सेम रूम त्यांना पण तसंच दिलेलं आहे. सेम आहे. चला आता आम्ही जेवायला चाललो. एकदम राहण्यासारखा रूम आहे, मस्त कम्फर्टेबल, एकदम गादी बिदी पण एकदम कम्फर्टेबल. हां एकदम मस्त. चला आता आपण जाऊया खाली जेवायला. चलो रूम लॉक करून आपण, आपले मेंबर्स खाली आहेत. चलो आपली ती स्टेअर्स, आपलं फर्स्ट फ्लोअरवर आपण होतो ना. मॉर्निंगचं तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलं होतं. आता तुम्ही ही प्रॉपर्टी केवढी मोठी आहे ते तुम्ही असंच बघू शकता की किती लांब, म्हणजे किती जवळ किंवा किती लांब आहे आपलं घर. आम्ही दिसत नसेल तुम्हाला. चलो. रात्रीचा पूल कलर पण लावलेला आहे. नाही बाबा, नाही उद्या खेळूया. आता दिसतोय का आम्ही तुम्हाला? काढू घे ना चला. चला आता डिनर करायला ना. डिनरचे सेक्शन तिकडे समोर सर्व आहे ना. ये क्या है? टोमॅटो सूप केली. टोमॅटो सूपमध्ये ठीक आहे. टोमॅटो सूप थोडा दे ना सर, टेस्ट के लिए से. हाँ बस. ये क्या है? राजमा मस्त एकदम थोड़ा. हाँ बस. राइस कड़ी के लिए दाल और कड़ी खिचड़ी कोकोनट. कड़ी के लिए मेरे को एक दो कैसा है? स्वीट है. एक थोड़ा सा ही देना. हाँ बस टेस्ट के लिए से फिर टेस्ट कर सकते हो. तुला घ्या झाला ना काजल? तिकडे माझ्या ताटामध्ये बघा काय काय आहे. सूप, हे काय आहे, गोड दिला काहीतरी, शिरा आहे, कढी आहे, व्हेज कोल्हापुरी. नाही राजमाची आहे, व्हेज कोल्हापुरी, चपाती, पापड, खिचडी सुद्धा आहे. खिचडी सुद्धा. हां आणि दाल भात सुद्धा ते आम्ही नंतर घेणार आहे ना. चला खाऊया. आणि बाहेर झाल्यानंतर पाणीपुरी आहे अनलिमिटेड. सूपमध्ये काय टाकलं आहे ते ना, रोस्ट करून ना घीमध्ये. तुला जेवणातून काय आवडलं आज? राजमा. तुला? मी आतापर्यंत फक्त सूपच ट्राय केलं. सूप चांगलं आहे ना. सूप एकदम भारी आहे. खाने के बाद पाणीपुरी कशी आहे? आवडलं तुला? कशी लागते? हॉटेलची सर्विस छान आहे. काय काय व्हरायटी देतात खायला. जेवण पण एकदम छान होतं. सूप बीप आणि भाजी बिजी सर्व छान होतं. आणि आता हे पाणीपुरी पण एकदम छान आहे. आता मी अजून 2 खाणार नाही बस. आणि ह्याच्यानंतर आम्ही थोडं वॉकिंगला जाणार आहोत. कुठे? थोडा वेळ बाहेर जाऊया. आता कुठे आलो आपण? मार्केट.
आणि नाईट मार्केटला आता वाजले किती 9:30 वाजले रात्रीचे ना. थंडी आहे यार, खूप थंड आहे. महाबळेश्वरचा आता आपण रात्री 9:30 वाजले आहेत. बस स्थानक तिकडे आहे, बस स्थानक पण दाखवा. रात्रीच्या बस बंद झालेल्या आहेत. हो भाव कितीला बोलले रे? 750. ओनली फॉर 599. आतल्या ना दोन. छान वाटतात ना. हो, हा छान वाटतं. ते कुठे लावायचे? फ्रीज मध्ये किंवा तू नाही का लावतात, हे पण करू शकतो. कशामध्ये? कबोर्ड्स वर. नहीं बड़ा चाहिए. बडा बडा कहता है बड़ा. ते पण नाही होणार. नाही होणार. आप ब्लॉगर हो तो इसको ये करो. सो महाबलेश्वर में आई थिंक आप पूरे महाबलेश्वर में अगर ठंडी का मजा लेना चाहते हो तो प्लीज विजिट महाबलेश्वर मसाला मिल्क विद केसर. टू गुड. काट के वो जो आपको वो गाँव का फीलिंग है ना, हाँ. यहाँ पे मिलेगा. एंड द प्योरेस्ट फॉर्म ऑफ मिल्क, हाँ. प्योर ड्राई फ्रूट, पूरा मलाई के साथ में. पूरा मलाई के साथ में. जबरदस्त भाई. बस 5 लाख हो जाएगा भी जल्दी. आता इकडे मी सर्वांनी सबस्क्राईब केलेलं आपल्या नहीं, चॅनलला. अपन करणार डन. हां थँक्यू. सब्सक्रिप्शन डन. और यहाँ पे इनको, क्योंकि ये बहुत अच्छा काम कर रहे हैं, इनको बहुत ज्यादा लाइक्स और सब्सक्राइब कीजिए. थैंक यू. झाला दोनों का प्रमोशन हो गया इधर. 5 लाख लोग देख रहे हैं. Thank you so much. हंस दिया करो खुद. हाँ वही बोल रहा हूँ. एंडिंग में एक हमारा फैमिली का जरूर देना. तेरे को 5 लाख वाले 5 लाख लोग देख रहे हैं तेरे को इधर. एडिटिंग में डिलीट नहीं करना प्लीज. नाही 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 एवढं बोललं तर आपण कशाला डिलीट करणार आहे. आमची पण फॅमिली इकडे आहे बघा. वी ऑल सब्सक्राइब. हाँ, एट thank लीस्ट you. 5 मेंबर्स. आप देख लेना, आप सब लोग दिख जाओगे. थैंक यू. थैंक यू. थैंक यू सो मच. थैंक यू. चलो भाई बाय. थैंक यू. थैंक यू. ए भाई तेरा प्रमोशन के तू भी सब्सक्राइब कर. क्या थैंक यू बोल रहे हैं? सब्सक्राइब कर. किती दे तुम्हाला? हाँ 2 ग्लास दे ना मला. मलाही नको एकामध्ये. एक मलाई टाक. अरे उल्टा मलाई ले नहीं द्या वो मलाई द्या. मलाई द्या दोन्ही. उल्टा उसी का तो वो मेन रहता है. मलाई के लिए भी पैसा है. लोग मलाई निकाल के निकाल. 50 रुपये मलाई का ही लेगा. हाँ पण हवी मग मलाई मला. अरे तो वालचे मलाई खाईल तो दूध पी मग चमचाने खाईल तो आवाज. देख रहा है. हाँ देखिए 3 बन गया आज. ही बघ काय चप्पलच शोधते कधीपासून. हे काजल. घेऊन दे तिला एक आता फायनली. नाक बन गई मेरी आज एनिवर्सरी वसूल हो गई. ॲनिव्हर्सरी गिफ्ट. आज एनिवर्सरी वसूल हो गई. हे आमचं. हे आम्ही मागवलेलं आहे दूध. आता इकडे आम्हाला काय काय पेरू वडी. याचं नाव सांगा ना मला. याचं काय नाव आहे? स्ट्रॉबेरी वडी, आंबा वडी, पेरू वडी, इमली वडी, अच्छा. अच्छा हे सर्व ना. पाव किलो करा ना मिक्स. आणि मला पण पाव किलो मिक्स. जास्ती घेऊ का? अर्धा घेतला तर कितीला द्याल? रेट किती रेट नाही करत. इथे आम्ही फॅमिलीसाठी काय काय घेतोय सर्व वड्या मिक्स घेतोय. इकडे मी घरी घेतलेलं पाव किलो आणि पूजा पण आपले पाव किलो घेते ना. इकडे आपलं दूध. आणि नाईटमध्ये पण इकडे किती 10, 10:30, 11पर्यंत पण मार्केट चालू आहे महाबळेश्वर. 12पर्यंत. काल 12 12:30 झाले आम्हाला. हां काय कुठे गेली? कोण? काजल. वही वही हे काजल. अरे ना चप्पल. चप्पल. ऑरेंज मध्ये असं नाही आहे गोल्डन गोल्डन. आहे ना. ठीक आहे समोरच आहे. तुम्हीच ठेवून दिला. हे बघ काय आयटम आहे. गळ्यातलं, हातातलं बांगड्या आणि इयरिंग्स. हां रिंग आहे. एक काजलसाठी आणि एक ताईसाठी. आम्ही हे वाला घेतलं बघा. एक काजलसाठी एक ताईसाठी. हां आणि पूजाने पण इकडे घेतलेलं आहे. महाबळेश्वरचं मार्केट रात्री 10:50. तर इथे आम्ही आलो आहे. जेवलो, डिनर केलं, थोडंसं वॉक पण केलं आणि बाहेर बघितलं की महाबळेश्वर कसं आहे. दिवसाचं कसं होतं, दुपारी कसं आणि नाईट कशी आहे इकडे. व्यवस्थित बरोबर ना. 11, 11:30पर्यंत दुकानं इकडे आहेत अवेलेबल. रात्रीची मोस्टली फूड हा हॉटेल तर व्हेज आहे. तर व्हेज तर आहेच पण बाहेर नॉनव्हेजसुद्धा अवेलेबल आहेत. ढाबा आहेत, मोठमोठे हॉटेल्स आहेत. हां रेट्सचं सांगायला गेलं तर एकदम एक्सपेन्सिव्ह नाही म्हणू शकत पण नॉर्मल रेट्स नाही आहे. नॉर्मलपेक्षा थोडे जास्त रेट्स आहेत प्रत्येक गोष्टीवरती. कारण टुरिस्ट स्पॉट आहे ना आणि फुटफॉल्स खूप आहेत. हो
म्हणजे क्राऊड खूप आहे. नॉन सीझनला पण एवढे क्राऊड आहे, तर सीझनला क्राऊड किती असेल, भरपूर असेल. तर खूप क्राऊडेड एरिया आहे. आणि मस्त. बिलकुल पण गरमी नाही. आम्ही जरी या सीझनला आलो, आम्हाला वाटलं होतं डिग्री जेव्हा मी चेक केली ना तर भरपूर होती. केवढी मुंबईची 30 डिग्री होती आणि 32 होती, तर इकडे फक्त 2 म्हणजे 2 डिग्री कमी. किंवा जर मुंबईला 32 असेल तर इकडे 30, मुंबईला 30 असेल तर इकडे 28. ठीक आहे. पण तो 28 असून किंवा 30 असून सुद्धा इकडे जराही गरम होत नाही. आम्ही दुपारी 3 वाजता पण फिरत होतो, पण एकदम व्यवस्थित. आता हे टी शर्ट पण घातला आहे, तो एकदम जाड आहे. हिने वन पीस पण घातला आहे एकदम. उलट मी आता हे वन पीस घातलाय ना, मला थंडी वाजत होती. गार आहे आता एकदम. हा, रात्रीचं टेम्परेचर, संध्याकाळपासून टेम्परेचर खूप कमी होतो इकडे कंपेअरिंग टू मुंबई. दुपारचं टेम्परेचर ऑलमोस्ट सेम असं, पण जराही गरम होत नाही, घाम पण आलेला नाही आणि एकदम आम्हाला कम्फर्टेबल वाटतं. ह्या सीझनला तुम्हाला जर डाऊट असेल की समर म्हणजे मे महिन्यात तुम्ही महाबलेश्वरला येऊ शकता. महाबलेश्वर सर्वात अगदी सांगतो, महा मीन्स मोठं, बल मीन्स शक्ती, आणि ईश्वर म्हणजे देव, म्हणजे मोठी शक्ती, महाबलेश्वर. आणि इकडे तुम्ही मॅप्रो ऐकला असेल तर ते महाबलेश्वर प्रोडक्शन, MA म्हणजे महाबलेश्वर आणि PRO म्हणजे प्रोडक्शन. तर समरमध्ये पण तुम्ही येऊ शकता, असं काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर ह्याच्यानंतर किती थंडी असेल ते आम्ही म्हणजे इमॅजिन केलं मगाशी. म्हणजे आताच मला एवढी बाहेर आम्ही वॉकिंगला गेलेलो तर खूप गार वाटत होतं, तर थंडीच्या मोसममध्ये तर केवढं असेल इथे थंड. इथे तो एक्झॉस्ट लावलाय ना, जराच एक्झॉस्ट बंद कर. आणि इथे बघा समोर तुम्हाला AC पण दिसते, पण ती AC पण आम्हाला चालू करायला नाही वाटत आहे इकडे. आणि वरती तुम्ही बघू शकता फॅनची पण इकडे आम्हाला गरज नाही, आम्ही असंच बसलेलो आहे. हा हॉटेलचं फुल AC हॉटेल आहे. जर तुम्ही कुठे काजल बरोबर ना, नॉन AC हॉटेल, जर नॉन AC रूम जर तुम्हाला स्वस्तात पडत असेल तर तेच तुम्ही बुक करा, है ना. AC नाही घेतलं तरी चालेल, इकडे एकदम कम्फर्टेबल वाटतं. फॅनची गरज नाही म्हणजे तुम्ही समजू शकता. हे बघा, आम्ही पण फॅन कुठे लावलाय, फॅन नाही लावला. आणि आम्ही चौघच होतो इकडे. आता ते दोघं गेले त्या रूममध्ये आणि आम्ही आता इकडे. तर बाकी सर्व तुम्हाला दाखवलं होतं. ट्राय केलं की बाहेर महाबलेश्वरमध्ये पण सर्व दाखवावं. आणि आम्हाला सबस्क्रायबर पण इथे सुद्धा खूप सबस्क्रायबर भेटले, रिसॉर्ट्समध्ये पण भेटले. ह्याच रिसॉर्टमध्ये म्हणजे ह्याच हॉटेलमध्ये खूप छान वाटलं. हां, खूप. आणि तिकडे पण आणि मार्केटमध्ये पण आम्हाला भेटत होते. तर हे सर्व तुमच्यामुळे. तुम्हाला सर्वांना थँक्यू. जे भेटले त्यांना पण थँक्यू, आणि जे समोर स्क्रीनवर बघतात त्यांना पण थँक्यू. या सर्व टूर दाखवली. तर हा कबोर्ड पण त्यांनी प्रोव्हाइड केला आहे, खाली आहे आपले कपडे बिपडे ठेवण्यासाठी, है ना. तर एकदम छान आहे, आम्हाला आवडलं. फर्स्ट डे एकदम मस्त स्पेंड झाला, एकदम क्वालिटी स्पेंड. म्हणजे आमचा असं रिव्ह्यू होता की आम्ही नेक्स्ट टाइम फॅमिलीला सुद्धा आणावं असं आम्हाला वाटतं आहे. तर एकदम छान वाटलं. तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला आम्हाला नक्कीच सांगा, आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय.